मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा जी बी स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे मृत्यूची हाक. लेखक अनिकेत आपटे. पण गोष्ट सुरू करण्याआधी जर कोणी या चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अजिबात वेळ न घालवता गोष्टीला सुरुवात करूया. रात्रीची वेळ होती. जोरदार पाऊस, सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट यांनी थैमान घातलं होतं. निर्जन रस्त्यावरून गाडी भरधाव वेगाने पळत होती. आशू, अरे जरा हळू, इतक्यातच वर पोहोचतो का काय आम्हाला? विकी म्हणाला. नाहीतर काय, रेस लावली आहेस की काय रे? विकीच्या म्हणण्याला दुजोरा देत राघवने सूर काढला. अरे हम है तो क्या डर है? आशू फुशारक्या मारत होता. येस माय बेबी, तुम्ही तो हो. ए, तुम्ही टेन्शन नका रे घेऊ, माझा आशू आहे ना. बाजूला बसलेल्या अंजूने आशूची री ओढली. ए, जरा आजूबाजूला बघा की घरं नाहीत, वस्ती नाही, जनावरंसुद्धा दिसत नाहीत. हा वादळवारा नसेल तेव्हा भयान शांतता असणार इथे. तरी मी तुम्हाला सांगत होतो, लवकर निघू, मागच्या गावाजवळच्या लॉजमध्ये राहू. पण माझं कोणी ऐकेल तर ना? रेश्मा बोलत होती. राघव हसत म्हणाला. ए भित्री भागूबाई, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. बर, काही झालंच तर तुलाच पुढे करू, बस खुश. सर्व हसले आणि रश्मी अजून रुसली. असाच हसत खेळत प्रवास चालला होता आणि फट गाडीचं टायर पंक्चर झालं. गाडी आउट ऑफ कंट्रोल होऊ लागली. रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर गाडी आदळणार होती. आशू, ब्रेक मार. सर्व एका सुरात किंचाळली. आशूने कर्कचून ब्रेक मारला. कर्कश आवाज करत गाडी झाडापासून अर्ध्या फुटावर येऊन थांबली. आशू, मी सांगत होतो ना स्पीड कमी कर, बघ काय झालं, विकी म्हणाला. अंजूने आशूला घट्ट धरलं होतं. म्हणाली, आता काय करायचं रे, पावसात टायर कसं बदलणार? अरे पाऊस सोडा, स्टेपनी कुठे आहे गाडीत? आता बसा असेच पाऊस थांबेपर्यंत. राघव हे बोलतच होता की खिडकी बाहेर त्याला एक प्रकाशाचा ठिपका दिसला. ए, ते बघा काय, त्याने सर्वांना खुणावले. माळावरून एक माणूस हातात काठी, पावसापासून वाचवण्यासाठी डोक्यावर प्लास्टिक घेऊन हळूहळू रस्त्याकडे येत होता. काका, अहो काका, इकडे इकडे. आशू आणि विकी खिडकीबाहेर हात हलवत एका सुरात ओरडली. त्या माणसाने पाहिलं आणि तो गाडीजवळ आला. म्हणाला, काय रे पोरांनो, आवरे पावसाचं रातचं टायमाला इथं काय करतायसा? काका, आम्ही ट्रिपला निघालोत, रस्ता चुकलोय आणि आता तर गाडीही बंद पडली आहे. अशा वातावरणात काही सुचत नाहीये, आम्हाला मदत करता का? जवळपास कुठे राहायची सोय होईल का? रश्मी म्हणाली. तो माणूस काही बोलणार इतक्यात, ओ बॉय, ओएसिस इन डेझर्ट, ए तिकडे बघा रे. विकीने दाखवलेल्या दिशेला सर्वांनी पाहिलं तर विजांच्या प्रकाशात झाडीमागे लपलेला एक बंगला दिसत होता. सर्वजण त्या बंगल्याकडे पाहत होते. पोरांनो, माझा आहे का, तिथं जाऊ नका सा, तो वाडा झपाटलेला आहे. आम्ही समधी त्याला भूतोबाचा वाडा म्हणतात. तिथं आजपतूर कुणी सुद्धा गेलं नाही आणि गेलं असलं तर पुण्यांदा दिसलं नाही. हे वाडा असा दिसत नाही कधी, आज तो दिसतोया, म्हणजे आज नाही नाही, तुम्ही काय बी करा पर तिथं जाऊ नका सा, जाऊ नका सा, तो माणूस बोलता झाला. सर्वांनी पाहिलं तर त्याच्या डोळ्यात भीती दाटली होती. तो मागे सरकला. त्याच्या हातातली काठी आणि डोक्यावरचं प्लास्टिक खाली पडले. आलेल्या दिशेने तो माणूस पळत सुटला. पाचही जण तो माणूस दिसेनासा होईपर्यंत त्याच्याकडे पाहत राहिले. काय पण न गाजतात एक एक, म्हणे भूताचा वाडा, विकी म्हणाला. नाहीतर काय, उगाच आपोआप सरवायची. चला रे आपण तिथे जाऊ, विकीला दुजोरा देत राघव म्हणाला. पण रश्मीच्या मनात वेगळंच काहीतरी आलं. अरे पण तो माणूस जे म्हणत होता ते खरं असेल तर? नको नको, आपण इथेच बसू. रश्मीच्या या बोलण्यावर तिच्या टपलीत मारत राघव म्हणाला. अगं राणी, कोणीतरी काहीतरी सांगितलं म्हणून आपण रात्रभर असंच बसून राहायचं का? त्यापेक्षा त्या वाड्यावर जाऊ, काही मदत मिळते का ते पाहू. काय रे तुम्ही काय म्हणताय? सर्वांनी माना डोलावल्या. फुशारकी बहादर आशू तयारच होता. म्हणाला, आणि तुम्ही मुली कशाला काळजी करताय? आम्ही तिघं आहोत की
तुमचे बॉडीगार्ड्स चेल मारने का क्या? सर्वजण गाडीतून उतरले आणि वाड्याकडे निघाले. वाडा खूप जुना होता. कौल अंगण सगळं जुन्या पद्धतीप्रमाणे. कुंपणाला भलं मोठं लोखंडी गेट होतं आणि गेटला त्याच्याच तोडीचं कुलूप. पण ते कुलूप फक्त शोभेचं वाटत होतं कारण कडी तुटली होती. वाड्याच्या समोरच्या बाजूला असलेल्या दोन खिडक्या आणि दरवाजा पाहून एखादी कवटी समोर ठेवली आहे असाच भास होत होता. अंजूने आशूचा हात घट्ट धरला होता आणि म्हणाली, किती भयान आहे रे इथे, आपण जाऊयात का परत? आशू अंजूला दिलासा देत होता. आशू, विकी आणि राघवने जोर लावून ते गेट ढकललं. तसा मोठा आवाज करत ते उघडलं. सर्व एक एक करून आत गेले. अंगणात उगवलेल्या झुडपातून मार्ग काढत दरवाजाजवळ पोहोचले. विकी दार चाच पडून पाहत होता की ते असा आवाज करत उघडले गेले. जणू काय या सर्वांना आत बोलवण्यासाठीच ते उघडलं गेलं होतं. सर्वजण एक पाऊल मागे झाले. हळूच कानोसा घेत इकडे तिकडे पाहत सर्व आत गेले. आतला हॉल, वरच्या मजल्यावर जाणारे दोन जिने, फर्निचर सर्व काही ठेवून इथलं होतं. वाड्यात खूप शांतता होती. एका भिंतीवर काही तसबिरी होत्या. बहुतेक वाड्यातील रहिवाशांच्या असाव्यात. सर्वजण त्या फोटोसमोर येऊन उभे राहिले. स्वातंत्र्यपूर्व काळातल्या आणि त्याही आधीच्या अशा बऱ्याच फ्रेम्स होत्या. विकी म्हणाला, यार एक गोष्ट कळत नाही आहे. फ्रेम्स तर खूपच जुने आहेत पण त्यातले फोटो बघा, असं वाटतंय अलीकडेच बदललेत. आणि या बाकीच्या फ्रेम्स रिकामे का आहेत? सर्वांनी निरखून पाहिले तेव्हा त्यांनाही पटले. हा काय प्रकार आहे याचा सर्व विचार करतच होते. घड्याळांच्या टोल्याचा आवाज वाड्यात घुमत होता. सर्वजण एकमेकांकडे पाहू लागले. त्यांनी आपापली घड्याळ पाहिली. 11:30 वाजले होते. आता तर 11:30 वाजलेत, मग 5 टोले कसे? सर्वांच्या मनात एकच विचार आला. काय भानगड आहे पाहिले पाहिजे, विकी म्हणाला. अरे हो, पण समोर दिसत नाही आहे घड्याळ, शोधायचं कुठे? आशूने शंका काढली. राघव पुढे म्हणाला, असं करू विकी, तू आणि रश्मी वर बघा, आम्ही तिघं खाली बघतो. सर्वांना राघवचं म्हणणं पटलं. आशू, अंजू आणि राघव खाली शोधू लागले आणि विकी व रश्मी वर गेले. काही दारं बंद होती आणि काही उघडी होती. सर्वांना एकच अनुभव येत होता. अंधारात पावलं टाकत अंदाज घेत सर्व शोध घेत होते की विकी, विकी काय झालं? अरे दार उघड विकी. रश्मीच्या आवाजाने सर्वजण वर धावले. रश्मी एका दारावर थाप मारत होती. अंजू म्हणाली, काय झालं रश्मी, विकी कुठे आहे? रश्मी रडत होती, म्हणाली, आम्ही शोधत होतो, सगळी दारं बंद होती, विकीला हे दार उघडं दिसलं, मला बाहेर थांबवून तो आत गेला, आत जाताच दार आपोआप बंद झालं, मला धाप असा आवाज आला आणि आता दार उघडत नाहीये. राघवने दाराला हात लावून पाहिलं, म्हणाला, दार आतून बंद आहे, आशू चल दार तोडावं लागेल. आशू आणि राघवने लाथा आणून दार उघडलं. खोलीत एक मोठा आरसा, एक लाकडी कपाट आणि एक बेड याखेरीज काहीच नव्हतं. बेडच्या बाजूला विकी पडला होता. त्याचे डोळे खूप मोठे झाले होते, तोंड पूर्ण उघडलं होतं. राघवने विकीचा हात धरला, म्हणाला, गाईज ही इज डेड. सर्वजण स्तब्ध झाले. कोणाला काय बोलावं कळत नव्हतं. गाईज आपण सर्व एकत्र इथे आलो, घड्याळाचा शोध घेत होतो तेव्हा विकी रश्मीच्या डोळ्यांदेखत गायब झाला आणि हा असा सापडला. याचाच अर्थ कोणीतरी 6वा व्यक्ती इथे आहे, कदाचित गुन्हेगार असतील. आपण आलो म्हणून घाबरून त्यांनी हे कृत्य केलं असेल, आशू सांगत होता. थरथरणाऱ्या रश्मीला शांत करत अंजू म्हणाली, अरे पण जर तो कोणी मनुष्य नसेल तर? रश्मी म्हणाली, ना दार आपोआप बंद झालं आणि खोलीतही कोणी नाही. राघव म्हणाला, काही असो, विकी आपला मित्र होता, आपल्यासोबत तो इथे आला, त्याच्या मृत्यूचं कारण आपल्याला समजलंच पाहिजे. राघव उठला आणि बाकी खोल्यांमध्ये पाहू लागला. आशू, अंजू आणि रश्मीही त्याच्यासोबत निघाले. आशू म्हणाला, विकीकडे एक टॉर्च मी पाहिला होता, तो घेऊन येतो. सर्वजण पुढे झाले आणि आशू मागे फिरला. काही क्षणातच घड्याळाचे 4 टोले पडले. सर्व थबकले. रश्मी अजून घाबरली, म्हणाली, आ पण 5 जण इथे आलो तेव्हा घड्याळात 5 टोले पडले, विकी गेला. आ पण 4 जण उरलो, आता 4 टोले पडले. राघवने विचार केला, म्हणाला, आपण तिघं एकत्र आहोत पण आशू, कम ऑन, ही इज इन डेंजर. तिघही मागे फिरले. पॅसेजमध्ये एका कपाटाजवळच्या खुर्चीत आशू बसला होता.
त्याचा चेहरा विकीसारखाच भेदरलेला दिसत होता. हातात उघडलेली टॉर्च होती. राघवने नाडी तपासली आणि नकारार्थी मान हलवली. आशू, नाही आशू, मला सोडून जाऊ नकोस रे, उठ ना. अंजूच्या आसवांचा बांध फुटला होता. आशूला उठवण्याचा ती कसोशीने प्रयत्न करत होती. अंजू, अगं सावर स्वतःला. अंजूच्या खांद्यावर हात ठेवत राघव म्हणाला. त्याला रश्मीने बाजूला खेचलं, म्हणाली, राघव आता तरी ऐक माझं, चल आपण इथून निघूया. राघवला रश्मीचं म्हणणं पटलं. दोघं अंजूला उठू लागले, पण ती ऐकतच नव्हती. शेवटी राघव म्हणाला, रश्मी आपण आपलं सर्व सामान गोळा करू, मग अंजूला घ्यायला येऊ. तो रांजू तू इथेच थांब, कुठेही जाऊ नकोस. राघव आणि रश्मी खाली आले, सामान गोळा करू लागले. रश्मीची नजर सहज म्हणून फोटो लावलेल्या भिंतीकडे वळली. ती भीतीने गोठली. राघवला इशारा करत थरथरत्या हाताने भिंतीकडे बोट दाखवलं. भिंतीवरच्या दोन रिकाम्या फ्रेम्समध्ये विकी आणि आशूचे चेहरे दिसत होते. राघवचे डोळे विस्फारले. तो म्हणाला, रश्मी आधी इथे 5 फोटो होते, आशू आणि विकी गेले आणि त्यांचे फोटो इथे लागले आणि ते कमी होणारे घड्याळाचे टोले. ओ माय गॉड, रश्मी तू बरोबर होतीस, इथे आपल्या खेरीत जे काही आहे ते मानवी नाही. चल आपल्याला लगेच निघायला हवं. रश्मी आणि राघव अंजूसाठी वळणार. इतक्यात राघव आणि रश्मीने एकमेकांकडे पाहिलं आणि अंजू, दोघे एकाच वेळी ओरडली. खळ. आवाजाकडे दोघांनी पाहिलं तर हॉलच्या मधोमध ठेवलेल्या काचेच्या टेबलाचा चक्काचूर झाला होता आणि अंजू त्यावर गतप्राण होऊन पडली होती. अंजू गेली होती तरीही तिच्या उघड्या डोळ्यातील भीती लपत नव्हती. राघव आणि रश्मी जवळ गेले. अंजू उठ ना, कापऱ्या स्वरात रश्मी म्हणाली. अंजू उठत नाही याची खात्री पटली आणि रश्मीचं अवसान गळालं. आपण मरणार आहोत विकी, आशू, अंजू, आपण नाही वाचणार, नाही नाही. रश्मी कशीबशी पुटपुटली. राघव तिला शांत करू लागला. दोघांनी फोटो असलेल्या भिंतीकडे पाहिलं तर एका रिकाम्या फ्रेममध्ये अंजूचा चेहरा दिसू लागला. आता मात्र दोघंही प्रचंड घाबरली. दार उघडायला धावली पण दार बंद होतं, काही केला उघडेना. राघव म्हणाला, रश्मी आपल्याला इथून बाहेर पडायचं आहे, हे दार बंद आहे आणि माझ्या एकट्याने ते नाही उघडणार. पण या खिडक्या बघ, त्या तोडता येतील. तू तिथे बघ, मी या बाजूला बघतो. अशी एखादी वस्तू शोध जिने खिडकी तोडता येईल. हो, पण आपण एकमेकांच्या नजरेसमोरच राहू. दोघंही शोध घेऊ लागली. रश्मीच्या हाताला एक फुलांची रिकामी कुंडी लागली. उचलायला जड असली तरी दोघांनी ती उचलली तर खिडकी तोडून बाहेर जाता येणार होतं. कुंडीकडून राघवकडे वळत असताना टोल्यांच्या आवाजाने रश्मी गोठली. कोणाची वेळ आली असेल, माझी की राघवची, हा विचार करत ती वळली तर राघव कुठेच नव्हता. राघव, राघव, ओरडत असताना तिला टेबलजवळ पडलेला राघव दिसला. तिने जवळ जाऊन पाहिलं तर राघवचं तोंड उघडं होतं आणि डोळे विस्फारले होते. रश्मी कापू लागली, जागेवर उभी राहिली. तिने सगळीकडे नजर फिरवली. अंधारात तिला काहीच दिसत नव्हतं, फक्त जाणवत होता क्षणोक्षणी जवळ येणारा मृत्यू. जीवाच्या आकंताने रश्मी पळत सुटली. वाचवा, वाचवा, कोणी आहे का, मला बाहेर काढा, असं ओरडत खिडक्या दार वाजू लागली. कुठे पळतेस रश्मी, आता तुझाच नंबर आहे, आवाजाने रश्मीचं काळीज धडधडू लागलं. तिने हळूहळू मागे पाहिलं, तिचे डोळे विस्फारले. तिला ओरडायचं होतं पण तिच्या उघड्या तोंडातून आवाजच फुटत नव्हता आणि टोल्याचा नाद सगळीकडे घुमत होता. सर्व बॉड्या ताब्यात घ्या आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवा, अजून काही मिळते का ते बघा, इन्स्पेक्टर साहेब आपल्या लोकांशी बोलत होते. चला शिंदे, आपण बाहेर जाऊ, ज्याने कंप्लेंट केली त्याच्याशी बोलू. दोघं बाहेर आली. पोलिसात वर्दी कोणी दिली होती, इन्स्पेक्टर साहेबांचा धारधार आवाज ऐकून एक माणूस पुढे आला. म्हणाला, साहेब ही समधी मुलं काल रातच्याला इथं भेटली होती, त्यांची गाडी बंद पडली होती. मैं त्यासनी सांगितलं की आज जाऊ नगसा, पर त्यांनी ऐकलं नाही. सकाळच्या पारी मी इथं आलो तो गाडी बी इथंच होती आणि हे फटक सुधी कुगडं होतं, म्हणून मी तुम्हासनी खबर दिली. इन्स्पेक्टर साहेब सर्व ऐकून घेत ठीक आहे असं म्हणून मार्गस्थ झाले. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. सर्वांच्या मृत्यूचं कारण कार्डियक अरेस्ट, हृदयक्रिया बंद पडल्याने अकस्मात झालेला मृत्यू. पण ही सर्व मुलं तर तरुण होती, याचा अर्थ तिथे त्यांना
जीवाचा थरका पुडवणार असं काहीतरी भयानक दिसलं की भीतीने त्याची हृदय बंद पडली. काय घडलं असावं काल, असं काय दिसलं असावं त्यांना, हे गूढ आहे. आजही हा वाडा आपले भाऊ पसरून एखाद्या अकराळ विकराळ राक्षसासारखा आपल्या भक्ष्याची वाट पाहत आहे आणि त्या घड्याळाच्या टोल्यांमधून जणू मृत्यूची हाक मारत आहे. मित्रांनो, आज पुरतं एवढंच. तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुमच्यापैकी बरेचसे जण व्हिडिओ लाईक न करताच पळून जातात, पण हा जर व्हिडिओ तुम्ही लाईक केला तर मला जरा बरं वाटेल आणि असेच भारी भारी व्हिडिओ बनवायची माझ्यात एनर्जी येईल. त्यामुळे नक्की लाईक करा. आणि अजूनही कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटी ती मात्र दाबायला विसरू नका. देवाची घंटी आहे ती. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक आगळीवेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.